विद्यार्थ्यांनो, आज आपण नवीन चॅप्टर चालू करत आहोत. ज्या चॅप्टरचं नाव काय आहे? कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस अँड रॅडिएशन. तर सुरुवातीला आपण रॅडिएशन भाग पाहूया, जो सोपा आहे. तर त्याच्यामुळं आपण काय करूया, रॅडिएशन पार्ट आधी पाहूया. रॅडिएशन पार्टमध्ये सुरुवातीला हीट कशी ट्रान्सफर होते ते पाहायचं आहे आपल्याला. तर रॅडिएशनमध्ये पहिलं आर्टिकल आहे ॲब्सॉर्प्शन, रिफ्लेक्शन अँड ट्रान्समिशन ऑफ हीट रॅडिएशन. म्हणजेच काय, हीट कॅन बी ट्रान्सफर बाय. तर हीट कशी ट्रान्सफर होते? कंडक्शन प्रोसेसनी, कन्व्हेक्शन प्रोसेसनी आणि रॅडिएशन प्रोसेसनी. म्हणजे हीट एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जे ट्रान्सफर होत असते, तर ती 3 प्रोसेसनी होत असते. पहिलं कंडक्शन, सेकंड कन्व्हेक्शन अँड थर्ड इज रॅडिएशन. तर कंडक्शन म्हणजे काय? कंडक्शन इज प्रोसेस ऑफ बाय विच हीट फ्लो फ्रॉम हॉट एंड टू कोल्ड एंड ऑफ सॉलिड बॉडी विदाउट एनी नेट बॉडीली मुवमेंट ऑफ पार्टिकल ऑफ बॉडी. म्हणजे बॉडीच्या पार्टिकलची मुवमेंट न होता, म्हणजेच मोशन न होता, हीट ही एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर होत असते. दिस इज स्लो प्रोसेस ऑफ हीट ट्रान्सफर. म्हणजे कंडक्शन प्रोसेस इज स्लो ॲज कम्पेअर टू कन्व्हेक्शन अँड रॅडिएशन. 11वीला आपण ह्याच्याबद्दल तुम्हाला नोट्स दिलेले आहेत, तर ते तुम्ही रेफर करू शकता. 11वीमध्ये तुम्हाला डिटेल ह्याच्याबद्दल दिलेलं आहे. आपण ह्या सर्व प्रोसेस पाहिलेल्या आहेत. नंतर पुढं काय म्हणले, मीडियम रिक्वायर्ड फॉर प्रोसेस ऑफ कंडक्शन. म्हणजे कंडक्शन प्रोसेसमध्ये हीट ट्रान्सफर होण्यासाठी मीडियमची गरज असते. पुढं काय म्हणले, 2 पॉईंट्स ऑफ बॉडी शुड बी ॲट डिफरंट टेम्परेचर. म्हणजे हीट ट्रान्सफर होण्यासाठी 2 पॉईंट बॉडीचे हे वेगवेगळ्या टेम्परेचरला पाहिजेच. म्हणजे हीट ही हाय टेम्परेचरकडून लो टेम्परेचरकडे ट्रान्सफर होत असते. पुढं काय म्हणले, कंडक्शन ऑक्कर मोस्टली इन सॉलिड अँड सम एक्सटेंट इन लिक्विड अँड गॅसेस. म्हणजे जास्त प्रमाणात कंडक्शन प्रोसेस ही कशामध्ये घडून येत असते? सॉलिड मटेरियलमध्ये घडून येत असते. म्हणजे फॉर एक्झाम्पल, आपण गॅसवर एखादं पातेलं ठेवतो तापवून, त्याच्यात दूध तापवायचं असेल किंवा चहा करायचा असेल किंवा भाजी करायची असेल, तर आपण समजा सुरुवातीला नुसतं पातेलं ठेवलं असं कन्सिडर करूया आणि गॅस चालू केला. तर सगळ्यात आधी पातेलं कुठलं गरम होईल? खालचा जो भाग आहे पातेल्याचा तो गरम होईल आणि खालून हीट खालच्या पार्टकडून, म्हणजे हाय टेम्परेचरकडून लो टेम्परेचरकडं, वरच्या पार्टकडं ट्रान्सफर होत असते. तर ते पातेलं किंवा जे भांडं ज्या मटेरियलपासून बनलेले, समजा स्टीलचं भांडं असेल, तर त्या स्टील पार्टिकलची मोशन न घडू येता ही हीट ट्रान्सफर होत असते. म्हणजेच कंडक्शन प्रोसेसमध्ये जे मटेरियल किंवा जी बॉडी वापरतोय, तर त्यातल्या पार्टिकलची मोशन न होऊ देता हीट ट्रान्सफर होत असते फ्रॉम हाय टेम्परेचर टू लो टेम्परेचर. नंतर दुसरी जी प्रोसेस आहे ती कन्व्हेक्शन प्रोसेस आहे. तर त्याचे डेफिनेशन काय आहे? द प्रोसेस बाय व्हिच हीट इज ट्रान्समिटेड, म्हणजेच ट्रान्सफर थ्रू सबस्टन्स फ्रॉम वन पॉईंट टू अनदर ड्यू टू ॲक्च्युअल बॉडीली मुवमेंट ऑफ हीटेड पार्टिकल ऑफ सबस्टन्स इज कॉल्ड ॲज कन्व्हेक्शन. म्हणजे कन्व्हेक्शन प्रोसेसमध्ये हीट इज ट्रान्सफर फ्रॉम हाय टेम्परेचर टू लो टेम्परेचर विथ ॲक्च्युअल मोशन्स ऑफ पार्टिकल्स ऑफ बॉडी ऑर पार्टिकल्स ऑफ सबस्टन्स. म्हणजे थोडक्यात आपण आता जे पातेलं गॅसवर ठेवलं आहे, त्याच्यात जे काही पाणी असेल, तर सगळ्यात आधी पाणी कुठलं गरम होईल? खालच्या भागातलं पाणी गरम होईल आणि ते पाण्याचे जे मॉलिक्युल्स असतील
जे खालचे गरम झालेले आहेत ते कुठं जातात, वरती जातात आणि वरचे थंड पार्टिकल खाली येत असतात. तर म्हणजे भांड्यामध्ये जे आपण लिक्विड घेतलं आहे तर त्या लिक्विड मॉलिक्यूलची काय घडून येत असते, मोमेंट घडून येत असते. तर ती प्रोसेस कन्व्हेक्शन प्रोसेस आहे. म्हणजे आपण पातेल्यामध्ये पाणी गरम करू, दूध गरम करत असू किंवा भाजी गरम करत असू तर ते लिक्विड जे आहे पातेल्यातलं ते तापण्याची जी प्रोसेस आहे ती कन्व्हेक्शन प्रोसेसनी घडून येत असते. पुढं काय म्हणले, इट इज फास्टर दॅन कंडक्शन. म्हणजे कंडक्शन प्रोसेसपेक्षा कन्व्हेक्शन प्रोसेस ही फास्ट आहे. ऑकर्स इन लिक्विड अँड गॅसेस. म्हणजे लिक्विड आणि गॅसमध्ये ही प्रोसेस मेनली घडून येते. युजेसमध्ये काय म्हणले, हिटिंग अँड कूलिंग ऑफ रूम. म्हणजे रूम गरम होणं किंवा थंड होणं हे कन्व्हेक्शन प्रोसेसनी होत असते. अँड सेकंड, कूलिंग ऑफ ट्रान्सफॉर्मर. किंवा आपण 11वीमध्ये समुद्राचं उदाहरण दिलं तर समुद्राचं दिवसा कन्व्हेक्शन प्रोसेस कशी होती आणि रात्रीच्या वेळेस प्रोसेस कशी होत असते ते आपण 11वीमध्ये डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. सी ब्रिज कसा तयार होतो, म्हणजे सायंकाळच्या वेळी समुद्रकिनारी थंड हवा का सुटते, ती कन्व्हेक्शन प्रोसेसमुळे होत असते. आता इथं आपल्याला जास्त खोलात जायचं नाही, इथं फक्त प्रोसेसचे आपल्याला डेफिनेशन सांगणं अपेक्षित आहे. 11वीला तुम्हाला नोट्स व्यवस्थित लिहून दिलेले आहेत, ते तुम्ही इथं रेफर करू शकता. तिसरी जी प्रोसेस आहे हीट ट्रान्सफरची, तिला म्हणतो आपण रॅडिएशन. तर रॅडिएशन म्हणजे काय, ट्रान्सफर ऑफ हीट एनर्जी फ्रॉम वन प्लेस टू अनदर बाय इमिशन ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक एनर्जी विदाउट हिटिंग इंटरव्हिंग मीडियम इज कॉल्ड एज रॅडिएशन. म्हणजेच हीट इज ट्रान्सफर फ्रॉम हाय टेम्परेचर टू लो टेम्परेचर थ्रू इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज. नंतर काय म्हणले, फास्टेस्ट मोड ऑफ हीट ट्रान्सफर. म्हणजे थोडक्यात कंडक्शन आणि कन्व्हेक्शन प्रोसेसपेक्षा रॅडिएशन प्रोसेस ही फास्ट आहे. कारण इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हची जी व्हेलॉसिटी आहे ती इक्वल टू लाईट असते. लाईटची व्हेलॉसिटी किती आहे, 3 × 10⁸ मीटर पर सेकंद. म्हणजे लाईटच्या व्हेलॉसिटीने ही मूव्ह होत असते. म्हणजेच कंडक्शन कन्व्हेक्शन प्रोसेसपेक्षा रॅडिएशन प्रोसेस ही फास्ट आहे. पुढं काय म्हणले, डज नॉट रिक्वायर्ड मटेरियल मीडियम फॉर प्रोपोगेशन. म्हणजे हीट ट्रान्सफर होण्यासाठी मीडियम असलंच पाहिजे असं काही नाही. ठीक आहे, जसं आपण कंडक्शनमध्ये सांगितलं की सॉलिड पाहिजे. भांडं जे तापतं ते सॉलिड असतं, म्हणजे तिथं भांडं तापणं ही कंडक्शन प्रोसेस झाली. कन्व्हेक्शन म्हणजे भांड्याच्या आतमध्ये जे लिक्विड आहे तर ते लिक्विड तापण्याचं जी प्रक्रिया आहे ती कन्व्हेक्शन प्रोसेसनी होत असते. आणि रॅडिएशन ही इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हच्या माध्यमाने होत असते. म्हणजेच थोडक्यात कंडक्शन कन्व्हेक्शन प्रोसेसपेक्षा रॅडिएशन ही फास्ट प्रोसेस आहे. म्हणजे सांगायचा उद्देश काय की आपण गॅसवर जे भांडं तापवतो, भांडं तापणं, भांडं ही सॉलिड आहे तर भांडं तापणं हे कंडक्शन प्रोसेस झाली. भांड्याच्या आतमध्ये जे लिक्विड असेल, मग ती चहा असेल, दूध असेल, भाजी असेल, तर ही कन्व्हेक्शन प्रोसेसने ते लिक्विड तापलं जातं. म्हणजेच हीट ट्रान्सफर होत असते. पुढं काय म्हणले, ऑल ऑब्जेक्ट पजेस थर्मल एनर्जी ड्यू टू देअर टेम्परेचर. पुढं म्हणले, रॅपिडली मुव्हिंग मॉलिक्युल्स ऑफ हॉट बॉडी इमिट्स इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज ट्रॅव्हलिंग विथ व्हेलॉसिटी ऑफ लाईट. नंतर म्हणले, देज आर कॉल्ड ॲज थर्मल रॅडिएशन. म्हणजेच रॅडिएशन प्रोसेसलाच थर्मल रॅडिएशन म्हणले. एक्झाम्पल काय दिले, ट्रान्सफर ऑफ हीट अँड लाईट फ्रॉम द सन टू अर्थ. म्हणजे सूर्यापासून जी काय आपल्याला लाईट मिळते किंवा जी उष्णता मिळते ती रॅडिएशन प्रोसेसनी घडून येत असते. आता पुढं म्हणलं इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज. तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज हे सुद्धा आपण 11वीला डिटेल पाहिलेलं आहे. तर काय म्हणलं आहे, द वेव्ह दॅट आर कॉज्ड बाय ॲक्सलरेशन ऑफ चार्ज पार्टिकल.
म्हणजे चार्ज पार्टिकल ॲक्सलरेट झाला म्हणजेच करंट तयार होत असतो. तर चार्ज पार्टिकल ॲक्सलरेट झाल्यामुळं इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह तयार होते अँड कन्सिस्ट ऑफ इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक फील्ड व्हायब्रेटिंग सायनोसॉइडल ॲट परपेंडिक्युलर टू इच अदर अँड टू डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन आर कॉल्ड ॲज इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज. म्हणजेच थोडक्यात काय, इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह इज कॉम्बिनेशन ऑफ इलेक्ट्रिक फील्ड व्हेक्टर अँड मॅग्नेटिक फील्ड व्हेक्टर. Electric field vector and electric field and magnetic field are perpendicular to each other and also perpendicular to the direction of propagation of waves. ठीक आहे, तर हा सगळा इंट्रोडक्शन पार्ट होता जो आपण 11वीमध्ये ऑलरेडी पाहिलेला आहे. त्याच्यात पहिलं आर्टिकल पाहूया, इंटरॅक्शन ऑफ थर्मल रेडिएशन अँड मॅटर. तर ह्याच्यामध्ये आपल्याला प्रूव्ह काय करायचं असतं, रिलेशन प्रूव्ह करायचं आहे ए प्लस आर प्लस टी. आता टी आर हा बेसला आहे, नुसतं टी म्हणलं तरी चालेल किंवा टी आर म्हणलं तरी चालतं. तर ए प्लस आर प्लस टी आर इज इक्वल टू 1 हे आपल्याला प्रूव्ह करायचं. हे इक्वेशन 3 मार्क्ससाठी विचारलं जातं. आता ह्याच्यामध्ये काय म्हणलं आहे पहा, व्हेन एव्हर थर्मल रेडिएशन फॉल्स ऑन सरफेस ऑफ ऑब्जेक्ट, म्हणजे एखाद्या ऑब्जेक्टच्या सरफेसवर ज्यावेळेस हीट इन्सिडंट होत असते, रेडिएशन इन्सिडंट होत असते, सम पार्ट ऑफ हीट एनर्जी इज रिफ्लेक्टेड, सम पार्ट इज ॲब्सॉर्ब अँड रिमेनिंग पार्ट इज ट्रान्समिटेड. म्हणजे एखाद्या बॉडीच्या सरफेसवर जी काही हीट इन्सिडंट होते तर त्यातली काही हीट ही ॲब्सॉर्ब केली जाते, काही ती बॉडी रिफ्लेक्ट करते आणि काही हीट ही ट्रान्सफर केली जाते त्या बॉडीमधून. पुढं काय म्हणले, लेट Q be the total amount of thermal energy incident on surface of object. तर एखाद्या ऑब्जेक्टवर किती हीट इन्सिडंट झाली, Q एवढी हीट इन्सिडंट झालेली आहे. तर त्यातली जी काही इन्सिडंट झाली त्यातली काही ॲब्सॉर्ब केली, तर जी ॲब्सॉर्ब केली त्याला आपण QA म्हणतोय. तर QA हा काय आहे, हीट ॲब्सॉर्ब बाय ऑब्जेक्ट. QR म्हणजे काय आहे, हीट रिफ्लेक्टेड बाय ऑब्जेक्ट. आणि QT म्हणजे काय आहे, हीट ट्रान्समिटेड बाय ऑब्जेक्ट. तर A, R आणि T हे बेसला आहेत, QA, QR आणि QT. तर थोडक्यात काय की एखाद्या बॉडीवर Q एवढी हीट इन्सिडंट झाली, त्यातली QA एवढी ॲब्सॉर्ब केली गेली, QR एवढी रिफ्लेक्टेड केली गेली आणि QT ही ट्रान्समिटेड केली गेलेली. नाव फ्रॉम लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी, एनर्जीचा लॉस होत नसतो. म्हणजेच Q जी इन्सिडंट झाली त्यातली QA एवढी ॲब्सॉर्ब केली, QR एवढी रिफ्लेक्ट झाली आणि QT एवढी ट्रान्समिट झाली. म्हणजेच थोडक्यात Q इज इक्वल टू QA प्लस QR प्लस QT. तर ह्या इक्वेशनला आपण Qने डिवाईड करतोय, डिवाइड बाय Q ऑन बोथ साईड. तर बोथ साईडला Qने डिवाइड केल्यामुळं काय मिळेल, Q डिवाइड बाय Q इज इक्वल टू QA अपॉन Q प्लस QR अपॉन Q प्लस QT अपॉन Q. तर Q अपॉन Q म्हणजे 1, QA अपॉन Q प्लस QR अपॉन Q प्लस QT अपॉन Q. तर आपण सिम्बॉल वापरतोय, बट QA upon Q represented by A, QR upon Q represented by R and QT upon Q is equal to TR किंवा नुसतं T. आता हे जर सिम्बॉल आपण वरच्या इक्वेशनमध्ये वापरले तर आपल्याला काय मिळेल, A प्लस आर प्लस TR इज इक्वल टू 1. तर हे इक्वेशन 3 मार्कसाठी विचारलं जातं किंवा 2 मार्कसाठी विचारलं जाईल. आता E म्हणजे काय आहे, कोइफिशियंट ऑफ ॲब्सॉर्प्शन. R म्हणजे काय आहे, कोइफिशियंट ऑफ रिफ्लेक्शन. आणि TR हा काय आहे, कोइफिशियंट ऑफ ट्रान्समिशन. तर त्यांच्या आता आपण डेफिनेशन पाहूया. सुरुवातीला पाहतोय आपण कोइफिशियंट ऑफ ॲब्सॉर्प्शन, ज्याला आपण ॲब्सॉर्प्टिव्ह पॉवर असंही म्हणतो किंवा ॲब्सॉर्प्टिव्हिटी सुद्धा म्हणतो, जे आपण एने दाखवतोय. तर वरती जसं मेन्शन केलं आहे, ए म्हणजे काय आहे, ए इज इक्वल टू QA अपॉन Q. तर ए हा कोइफिशियंट ऑफ ॲब्सॉर्प्शन आहे
क्यू ए म्हणजे अमाऊंट ऑफ हीट ॲब्सॉर्ब आणि क्यू म्हणजे काय, अमाऊंट ऑफ हीट इन्सिडंट ऑन सरफेस ऑफ बॉडी. तर ह्याच्यावरून आपल्याला डेफिनेशन काय लिहिता येईल, द रेशो ऑफ अमाऊंट ऑफ हीट ॲब्सॉर्ब टू म्हणजे थोडक्यात डिवाइड टोटल क्वांटिटी ऑफ हीट इन्सिडंट ऑन सरफेस ऑफ बॉडी. दिस रेशो इज कॉल्ड एज कोएफिशियंट ऑफ ॲब्सॉर्प्शन रिप्रेझेंटेड बाय स्मॉल ए. म्हणजे थोडक्यात हा कशाचा रेशो आहे, किती हीट ॲब्सॉर्ब केली डिवाइड बाय किती हीट इन्सिडंट झाली. नंतर सेकंड, कोएफिशियंट ऑफ रिफ्लेक्शन विच इज ऑल्सो कॉल्ड ॲज रिफ्लेक्टन्स रिप्रेझेंटेड बाय आर. तर आर इज इक्वल टू काय इक्वेशन आहे, क्यू आर अपॉन क्यू. तर क्यू ह्याचा अर्थ किती हीट इन्सिडंट झाली आणि जी इन्सिडंट झाली त्यातली किती रिफ्लेक्ट केली ते क्यू आर दाखवतोय. तर ह्याची डेफिनेशन काय येईल, रेशो ऑफ अमाऊंट ऑफ रॅडियंट एनर्जी रिफ्लेक्टेड टू म्हणजे भागिले टोटल एनर्जी इन्सिडंट ऑन सरफेस ऑफ बॉडी. दिस रेशो इज कॉल्ड एज कोएफिशियंट ऑफ रिफ्लेक्शन रिप्रेझेंटेड बाय आर. नंतर तिसरं, कोएफिशियंट ऑफ ट्रान्समिशन और ट्रान्समिटन्स रिप्रेझेंटेड बाय टी आर. आर हा बेसला आहे. टी आर इज इक्वल टू क्यू टी अपॉन क्यू. तर क्यू म्हणजे काय, टोटल किती एनर्जी इन्सिडंट झाली आणि क्यू टी म्हणजे काय, किती एनर्जी ट्रान्समिट झाली त्या बॉडीमधून. तर डेफिनेशन काय सांगता येईल, रेशो ऑफ अमाऊंट ऑफ रॅडियंट एनर्जी ट्रान्समिटेड बाय बॉडी टू द टोटल एनर्जी incident on surface of body. This ratio is called as coefficient of transmission. पुढे काय म्हणले, all three quantities A, R and TR are ratios of thermal energy. म्हणजे सेम क्वांटिटीचा रेशो आहे, त्याच्यामुळे ह्यांना कसलंही युनिट नाही आणि डायमेन्शन नाही. कारण आपण जर इक्वेशन पाहिले, A इज इक्वल टू क्यू ए अपॉन क्यू आहे. क्यू ही एनर्जी आहे आणि क्यू ए ही सुद्धा एनर्जी आहे. म्हणजेच हे तिन्ही ठिकाणी सेम क्वांटिटींचा रेशो आहे, त्याच्यामुळे ह्याला कसलंही युनिट नसतं आणि डायमेन्शन नसते. पुढं आहे परफेक्ट ट्रान्समीटर. आता परफेक्ट ट्रान्समीटर ह्याचा अर्थ काय, जेवढी हीट इन्सिडंट होतीये तर ती टोटल हीट ती बॉडी काय करते, ट्रान्समिट करते. म्हणजे जेवढी तिच्यावर हीट इन्सिडंट झाली तेवढीच्या तेवढी तिने पुढं ट्रान्समिट केली. म्हणजेच जी हीट इन्सिडंट झाली त्यातली काही एनर्जी ॲब्सॉर्ब पण नाही केली गेली आणि रिफ्लेक्ट पण नाही केली गेली. टोटल हीट तिने पुढं काय केली, ट्रान्समिट केली. म्हणजेच थोडक्यात आरची व्हॅल्यू आणि एची व्हॅल्यू 0 असणार आहे. म्हणजेच टी आर इज इक्वल टू काय येणार आहे, 1. ह्याचाच अर्थ काय झाला, all incident energy is transmitted through the object, that is object is completely transparent to the radiation. म्हणजे जी हीट इन्सिडंट झाली ती टोटल त्या बॉडीने पुढं ट्रान्समिट केली. सच ऑब्जेक्ट इज सेड टू बी परफेक्ट ट्रान्समिटर. म्हणजे तो टोटल हीट ट्रान्समिट करतोय, ॲब्सॉर्बही करत नाही आणि रिफ्लेक्टही करत नाही, फक्त तो ट्रान्समिट करतोय, म्हणून त्याला परफेक्ट ट्रान्समीटर म्हणले. नंतर पुढं म्हणले परफेक्ट रिफ्लेक्टर. ह्याचा अर्थ जेवढी काय हीट इन्सिडंट होती तर तेवढी सगळीच्या सगळी तो रिफ्लेक्ट करतोय, ॲब्सॉर्ब होत नाही आणि ट्रान्समिटसुद्धा होत नाही. आता ॲब्सॉर्ब होत नसेल तर कोएफिशियंट ऑफ ॲब्सॉर्प्शन 0 येईल आणि ट्रान्समिट पण होत नसेल तर कोएफिशियंट ऑफ ट्रान्समीटरसुद्धा 0 येईल. दॅट इज इफ टी आर अँड ए इज इक्वल टू 0. आता ए आणि टी आर इज इक्वल टू जर 0 असतील तर आरची व्हॅल्यू किती येणार आहे, 1 येणार आहे. म्हणजेच काय, ऑल इन्सिडंट एनर्जी इज रिफ्लेक्टेड बाय ऑब्जेक्ट, देअरफॉर इट इज परफेक्ट रिफ्लेक्टर. म्हणजे गुड रिफ्लेक्टेड इज पुअर ॲब्सॉर्बर अँड पुअर ट्रान्समिटेड. म्हणजे गुड रिफ्लेक्टेड हा ॲब्सॉर्ब करत नाही आणि ट्रान्समिट पण करत नाही, म्हणून त्याला पुअर ॲब्सॉर्बर म्हणलं आहे आणि पुअर ट्रान्समिटर म्हणलं आहे. नंतर पुढं काय म्हणलं आहे, परफेक्ट ॲब्सॉर्बर. म्हणजे जी काय हीट त्याच्यावर इन्सिडंट होईल तेवढीच्या तेवढी तो ॲब्सॉर्ब करतो, म्हणजे रिफ्लेक्शन आणि ट्रान्समिशन होणार नाही.
म्हणजेच इफ आर अँड टी आर इज इक्वल टू 0, आता आर आणि टी आर 0 असतील तर ए इज इक्वल टू किती येणार आहे 1. याचा अर्थ काय झाला, ऑल इन्सिडंट एनर्जी इज ॲब्सॉर्ब बाय ऑब्जेक्ट, देअरफॉर इट इज परफेक्ट ॲब्सॉर्बर. सच ऑब्जेक्ट इज कॉल्ड ॲज परफेक्टली ब्लॅक बॉडी. आता परफेक्टली ब्लॅक बॉडी म्हणजे काय, अशी बॉडी की जी जेवढी काय हीट इन्सिडेंट झाली तेवढीच्या तेवढी तो ॲब्सॉर्ब करत असतो. नंतर पुढं काय म्हणलं आहे, अथर्मेनियस सबस्टन्स. तर अथर्मेनियस सबस्टन्स म्हणजे काय, असा सबस्टन्स, द सबस्टन्स विच आर लार्जरली ऑपॅक टू द थर्मल रॅडिएशन. म्हणजे काय, दॅट इज डू नॉट ट्रान्समिट हीट रॅडिएशन इन्सिडंट ऑन देम. म्हणजेच थोडक्यात असं म्हणूया, द सबस्टन्स थ्रू व्हिच हीट कॅन नॉट बी ट्रान्समिटेड इज कॉल्ड ॲज अथर्मेनियस सबस्टन्स. म्हणजे असा सबस्टन्स की ज्याच्यातून हीट ट्रान्सफर होत नाही त्याला म्हणायचं अथर्मेनियस सबस्टन्स. एक्झाम्पल काय दिले आहेत, वॉटर, वूड, आयर्न, कॉपर, moist air and benzene. These are some examples of अथर्मेनियस सबस्टन्स. आणि नंतर म्हणले डायथर्मेनियस सबस्टन्स. तर डायथर्मेनियस सबस्टन्स म्हणजे काय, द सबस्टन्स थ्रू व्हिच हीट रॅडिएशन कॅन बी पास्ड इज नोन ॲज डायथर्मेनियस सबस्टन्स. म्हणजे असा सबस्टन्स की ज्याच्यातून हीट ट्रान्सफर होऊ शकते त्याला म्हणायचं डायथर्मेनियस सबस्टन्स. आणि अथर्मेनियस याचा अर्थ काय, असा सबस्टन्स ज्याच्यातून हीट ट्रान्सफर होत नाही. आता डायथर्मेनियसचे काही एक्झाम्पल दिलेत, ग्लास, क्वार्टज, सोडियम क्लोराईड, हायड्रोजन, ऑक्सिजन, ड्राय एअर. तर MCQमध्ये तुम्हाला ह्याच्यातले एक्झाम्पल दिले जातील आणि कोणता अथर्मेनियस आहे किंवा कोणता डायथर्मेनियस आहे ते विचारलं जाऊ शकतं. शेवटी काय म्हणले, फॅक्टर इफेक्टिंग व्हॅल्यू ऑफ AR अँड TR. म्हणजे द फॅक्टर इफेक्टिंग द व्हॅल्यू ऑफ कोएफिशियंट ऑफ ॲब्सॉर्प्शन, कोएफिशियंट ऑफ रिफ्लेक्शन अँड कोएफिशियंट ऑफ ट्रान्समिशन. तर कोणते फॅक्टर इफेक्ट करतात, फर्स्ट वेवलेंथ ऑफ इन्सिडंट रॅडिएशन अँड सेकंड मटेरियल ऑफ ऑब्जेक्ट ऑन व्हिच रॅडिएशन इन्सिडंट. म्हणजे जे काय लाईट इन्सिडंट होणार आहे तर त्या ज्याच्यावर इन्सिडंट होणार आहे त्या ऑब्जेक्टचं मटेरियल. आणि पहिल्या ह्याच्यात काय म्हणलं आहे, वेवलेंथ ऑफ इन्सिडंट रॅडिएशन म्हणजे जी काय लाईट इन्सिडंट होणार आहे तर त्या लाईटची वेवलेंथ ही त्या AR आणि TRच्या व्हॅल्यूवर इफेक्ट करत असतात. नंतर बाकीचं आपण नेक्स्ट लेक्चरला पाहूया. थँक्यू.